Good morning friend, I am Rahul Sonawane and welcome to my YouTube channel Shree Sahi Foundation English Tech. Here we can study about the 1.2 an encounter of special kind. मित्रांनो या पाठामध्ये या पाठाची सुरुवात करण्यापूर्वी आज आपण त्याचा चिट चॅट आणि वॉर्मिंग अपचा भाग बघणार आहोत. तर या वॉर्मिंग अप मध्ये मित्रांनो तुम्हाला एक पेज नंबर 7 वर एक चित्र दाखवलेलं आहे चिट चॅट मध्ये की ज्या चित्रामध्ये एक छोटीशी मुलगी आहे आणि त्या मुलीच्या डोक्यावर एक टोपली आहे आणि त्या टोपलीमध्ये एक कुत्र्याचं पिल्लू आहे. एकंदरीत त्या चित्राकडे बघताना आपल्याला असं वाटतं मित्रांनो की त्या कुत्र्याच्या पिल्लूला पाण्यामधून वाचवण्याचा प्रयत्न ती मुलगी करते. म्हणजेच एकंदरीत काय की ज्या ठिकाणी कुठेतरी एक फ्लडची परिस्थिती असेल, पुराची परिस्थिती असेल आणि त्या परिस्थितीमधून त्या कुत्र्याच्या पिल्लूला कुठेतरी जीव वाचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे मित्रांनो. तर या ठिकाणी वॉर्मिंग अप मध्ये तुम्हाला प्रश्न दिला आहे मित्रांनो, व्हॉट डू यू सी इन द पिक्चर. तर तुम्हाला या पिक्चरमध्ये काय दिसतंय किंवा तुम्ही या चित्रात काय पाहत आहेत असा तुम्हाला एक प्रश्न विचारला आहे. तर त्या ठिकाणी तुम्ही सरळ सरळ हे उत्तर मी जसं तुम्हाला एक्सप्लेन केलं त्याच पद्धतीने तुम्ही सांगू शकतात. आय सी अ स्मॉल गर्ल कॅरिंग अ पपी इन अ लार्ज राऊंड टब इन नेक डीप वॉटर ऑफ द रिवर. की ज्या ठिकाणी एक मुलगी आहे की जी मुलगी काय करते तिच्या डोक्यावर एक टब ठेवून आणि त्या ठिकाणी पप्पीला घेऊन जाते आहे. सेकंड क्वेश्चन आहे मित्रांनो त्या ठिकाणी तुमचा, व्हॉट डू यू थिंक द गर्ल इज ट्राईंग टू डू अँड व्हाय. म्हणजेच काय ती मुलगी काय करण्याचा प्रयत्न करीत आहे आणि का, असा तुमचा तो दुसरा सेकंड प्रश्न आहे मित्रांनो. व्हॉट डू यू थिंक द गर्ल इज ट्राईंग टू डू अँड व्हाय. तर या ठिकाणी तुम्ही त्याचा आन्सर लिहू शकतात मित्रांनो. काय की द बिलीव्ह इज ट्राईंग टू रेस्क्यू द पपी फ्रॉम ड्रॉविंग इन द रिवर बिकॉज एनी हाऊ शी वॉन्टेड टू सेव्ह द पपी. काय त्या ठिकाणी तुम्हाला असं लक्षात येईल की त्या पप्पीला त्या ठिकाणी ती काय वाचवण्याचा प्रयत्न करते, त्याचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करते मित्रांनो. थर्ड क्वेश्चन आहे मित्रांनो त्या ठिकाणी तुमचा, इफ यू वेअर इन द प्लेस ऑफ द गर्ल व्हॉट वूड यू डू. या ठिकाणी तुम्हाला आता एक तिसरा प्रश्न विचारला मित्रांनो, इफ यू वेअर इन द प्लेस ऑफ दॅट गर्ल व्हॉट वूड यू डू. तुम्ही त्या मुलीच्या जागी असता तर काय केलं असतं. तर साहजिक आहे मित्रांनो की जर त्या मुलीच्या जागी जर आपण राहिलो असतो तर जे त्या मुलीने जे केलं तेच आपण केलं असतं. त्यासाठी आपण सांगू शकतो, आय वुड ऑल्सो हॅव ट्राय टू रेस्क्यू द पपी इफ दॅट वॉज विदिन माय रिच. जर समजून घ्या तुम्ही तुमच्या पोचण्याच्या पाणी जर तुमच्या हाईटच्या लेवलच्या हिशोबाने जर राहिलं असतं तर तुम्ही निश्चितच त्या ठिकाणी प्रयत्न केला असता त्या कुत्र्याच्या पिल्लूला वाचवण्याचा. जर तुमच्या हाईटच्या पलीकडे जर पाणी असेल तर तुम्ही प्रयत्न न केलाच बरा मित्रांनो. ठीक आहे, पुढे बघा, डू यू थिंक शी विल बिकम सक्सेस इन हर मिशन. तुम्हाला असं वाटतं की ती मुलगी तिच्या कृतीत किंवा तिच्या जे आहे कार्यात यशस्वी झाली असेल. तर या ठिकाणी निश्चितच जर बघितलं मित्रांनो तर ती मुलगी तिकडून पाण्यातून बाहेर निघण्याचं एक पोझिशन दिलेली आहे आणि बाहेर निघत असताना जर तिची पोझिशन पाण्याच्या कुठेतरी एक हनवटीपर्यंत जर पाणी असेल तर निश्चितच ते पुढे पुढे पाणी कमी होण्याची परिस्थिती आहे. सो वी कॅन से द आन्सर यस द गर्ल हॅज रेस्क्यू द पपी फ्रॉम ड्रॉविंग इन द रिवर. सो आय थिंक शी वॉज सक्सेसफुल इन सेव्हिंग द पपी. तर अशा पद्धतीने आपण या प्रश्नांची उत्तरं देऊ शकतो मित्रांनो. सेकंड पार्ट आहे तुमचा, मॅच द ॲप्रोप्राईट हेडिंग विथ द इमेज. मॅच म्हणजे काय जोडायचं आहे तुम्हाला, ॲप्रोप्राईट म्हणजे काय योग्य, हेडिंग विथ द इमेज. खाली मित्रांनो तुम्हाला इथं 4 इमेज दिलेल्या आहेत आणि त्या 4 इमेजमध्ये तुम्हाला काय करायचं, योग्य असं हेडिंग चूज करायचं आहे. तर मित्रांनो आपण पहिले जे चित्र दिले त्या चित्रांचं ऑब्झर्वेशन करूया. फर्स्ट इमेज दिलं आहे तुम्हाला एमध्ये की एक काहीतरी मुलगा आहे आणि त्याच्या आजूबाजूला काहीतरी पुस्तकं आहेत आणि त्या ठिकाणी तो खूप काहीतरी एक त्याचा चांगला टाईम दिसतो आहे आपल्याला, एक व्यवस्थित मजेशीर आहे. डीमध्ये तुम्हाला दिसतं आहे मित्रांनो की या ठिकाणी एक मुलगा त्या ठिकाणी काहीतरी पुस्तक वाचतो आहे आणि तिकडे साईडला एक कॉटवर कोणतरी झोपलेला आहे, परंतु खिडकीमधून काहीतरी एक आवाज येतो आहे त्या ठिकाणी. त्या आवाजामुळे आय थिंक तो डिस्टर्ब झालेला दिसतो आहे. ठीक आहे, सीमध्ये तुम्हाला दिसतं आहे मित्रांनो की या ठिकाणी एक बंगला आहे आणि त्याच्या बाजूला एक खूप रम्य असं वातावरण, निसर्गरम्य असं वातावरण आहे आणि आरामदायी त्या ठिकाणी तो बंगला दिसतोय आपल्याला. आणि बी मध्ये दिसतंय मित्रांनो की या ठिकाणी
सेम डीला जशी पोझिशन होती तशीच पोझिशन आहे, परंतु या ठिकाणी डिफरंट असं आहे मित्रांनो की तो झोपलेला माणूस आहे तो कुठेतरी गाढ झोपण्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला दिसतो आहे, गाढ झोपलेल्या परिस्थितीमध्ये दिसतो आहे सॉरी, आणि खिडकीमधून कुठल्याही प्रकारचा गोंगट नसताना तो जो वाचन करणारा मुलगा आहे किंवा विद्यार्थी आहे तो एक तल्लीन झालेला आहे त्याच्यामध्ये. तर या ठिकाणी मित्रांनो आपण एक वाचूया या ठिकाणी. अवर लक्झरियस बंगलोज. तर लक्झरियस म्हणजे काय मित्रांनो, तर आरामशीर किंवा मजेशीर, म्हणजे अवर आमचा मजेशीर बंगला. तर निश्चितच तुम्हाला त्या ठिकाणी सी जे ऑप्शन आहे मित्रांनो, तर सी हे ऑप्शनच त्या ठिकाणी त्याचा आन्सर असणार आहे. तर एक फर्स्ट आहे त्याला तुम्ही सी लिहू शकतात की ज्या ठिकाणी तुमचं लक्झरियस बंगला आहे. माय फेवरेट पास टाईम, की माझं सगळ्यात आवडती जी वेळ होती, तर त्या ठिकाणी तुमचे ए तुमचं ऑप्शन येणार आहे मित्रांनो की ज्या ठिकाणी त्याचा आवडता पास टाईम गेलेली वेळ आहे ती. व्हॉट अ कॉमन्शन. कॉमन्शन म्हणजे काय की ज्याला आपण गोंधळ म्हणतो, काय गोंधळ आहे. तर मित्रांनो बी आणि डीमध्ये तुम्हाला निश्चितच त्या ठिकाणी डीला गोंधळ दिसतोय की ज्या ठिकाणी तो मुलगा जो आहे वाचन करताना त्याला डिस्टर्ब होताना दिसतंय आपल्याला, खिडकीमधून काहीतरी गोंगाट येतोय आणि त्या गोंगाटामधून त्याला कुठेतरी डिस्टर्ब होतं आहे. ठीक आहे. फोर्थ आहे एंग्रॉन्स इन माय बुक. एंग्रॉन्स म्हणजे काय, ज्याला आपण तल्लीन म्हणतो, वाचण्यात तल्लीन असणं. इन माय बुक, मी माझ्या पुस्तकात खूप तल्लीन आहे वाचण्यामध्ये, तर ऑब्वियसली त्याला बी आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही सांगू शकतात मित्रांनो की या ठिकाणी अवर लक्झरियस बंगलो म्हणजेच काय की ज्या ठिकाणी सी आहे. माय फेवरेट पास टाईम म्हणजे ए आहे. व्हॉट अ कॉमन्शन म्हणजे ज्याला काय डी आहे, आणि एंग्रॉन्स इन माय बुक की ज्याला आहे बी. तर अशा पद्धतीने तुमचा वॉर्मिंग अप अँड चिटचॅटचा भाग आहे मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितच माझ्या या श्री साई फाउंडेशन इंग्लिश या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आणि सबस्क्राईब केल्यानंतर नोटिफिकेशन बेलवर निश्चितच क्लिक करा मित्रांनो, की जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. याच्यानंतरचा जो पुढचा भाग आहे मित्रांनो, ॲन एन्काउंटर ऑफ अ स्पेशल काइंड, या स्पेशल काइंडचा जो पॅसेज एक्सप्लेनेशन आहे मराठी, तो या यूट्यूबच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे मित्रांनो. याच्यापासून तुम्ही पुढे कंटिन्यू करू शकतात. आणि जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो, तो निश्चितच सबस्क्राईब करा. धन्यवाद.